नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे। आपण बघतोय भूमिअभिलेखची या ठिकाणी एक अत्यंत महत्त्वाची प्रश्नपत्रिका आपण डेव्हलप केलेली आहे आणि जी STI RCP ॲप्लिकेशनवर तुम्हाला कोर्समध्ये अवेलेबल असणार आहे PDF स्वरूपात। लाईव्ह आपण या ठिकाणी काही घेतोय, टेस्ट घेतोय, नोट्स देतोय, eBooks तुम्हाला दिलेले आहेत आणि आपलं टेलिग्राम चॅनल आहे MPSC स्पर्धा विश्व, तुम्ही या ठिकाणी जॉईन होऊ शकतात। बघा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे। आता खूप कमी दिवस राहिले तुमच्याकडे, शेवटचे काही दिवस। ओके, या दिवसामध्ये तुम्ही ही तयारी करू शकतात लाईव्ह प्लस रेकॉर्डेड व्हिडिओच्या माध्यमातून। आता आम्हाला पुढे जायचं आहे आमच्या प्रश्नांकडे। जीकेचे प्रश्न आहे, कशाचे? जीके सामान्य ज्ञानाचे हे प्रश्न आहे। सगळे प्रश्न शेवटपर्यंत बघा, निश्चितपणे तुमचे काही मार्क्स वाढतील। महाराष्ट्रातील पहिली औद्योगिक वसाहत कोणत्या जिल्ह्यामध्ये उभारली गेली? बघा, औद्योगिक वसाहत म्हणजे काय? इंडस्ट्रियल, ज्याला आपण म्हणतो ना MIDC म्हणूया आपण थोडक्यात त्याला, त्या पद्धतीची औद्योगिक वसाहत कोठे, कोणत्या जिल्ह्यामध्ये? नागपूर, पुणे, रायगड की रत्नागिरी अशा स्वरूपाचे या ठिकाणी ऑप्शन होते। आणि पहिली औद्योगिक वसाहत ही रायगड जिल्ह्यामध्ये। कुठे? रायगड जिल्ह्यामध्ये, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे। पुढे मी जातोय, भारतातील मसाल्याची बाग ही कोणत्या राज्याला म्हटलं जातं? बघा, भारतातील मसाल्याची बाग आम्ही कोणत्या राज्याला म्हणतो आहोत? अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे। अशा स्वरूपाचा प्रश्न आहे, मसाल्याची बाग आम्ही कोणत्या राज्याला म्हणतो आहे? तामिळनाडू, केरळ, आंध्र, कर्नाटक, जिथे मसाले सर्वाधिक, मसाल्याचं सर्वाधिक उत्पादन आपण त्याला म्हणू शकतो, ते म्हणजे केरळ हे राज्य आहे। पुढे आम्ही जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, भारतातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात जास्त लोकसंख्या घनता असलेलं राज्य, घनतेच्या बाबतीत सर्वाधिक घनतेचं राज्य महाराष्ट्राची घनता, आणि सर्वात कमी घनतेचं राज्य सुद्धा आमच्या समोर येतं। महाराष्ट्रामध्ये आम्हाला समजा गडचिरोली माहीत असतं की चला कमी घनतेचा जिल्हा आहे। ओके, तशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही बघत असतो घनता सर्वाधिक कुठे। पहिले 3 तर तुम्हाला तोंडपाठ असले पाहिजे, 3 तोंडपाठ असले पाहिजे। त्याच्यातलं पहिला बिहार आहे बाबा 1 नंबरला, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे। त्याच्यानंतर आहे पश्चिम बंगाल, दुसरा हे व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे। व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे की आम्ही नेमकं कशाकडे जातो आहोत। पुढचा प्रश्न आहे, सहारा वाळवंट कोणत्या देशात आहे? सहारा वाळवंट, थरचं वाळवंट आम्हाला माहिती आहे कुठे आहे, आमच्या भारतामध्ये आहे। गोबीचं वाळवंट आम्हाला विचारलं गेलं आहे, दक्षिण आफ्रिका, उत्तर आफ्रिका, सौदी अरेबिया, ऑस्ट्रेलिया, तुमच्या समोर ऑप्शन आहे मित्रांनो। सहारा वाळवंट उत्तर आफ्रिकेमध्ये असलेले हे वाळवंट, जेव्हा तुम्ही असे खंडांचा विचार करतात, उत्तर आफ्रिका, इकडे मग हे युरोप आहे, इकडे आशिया आहे, या ठिकाणी इथे सहारा वाळवंट, जे की जगातील सर्वात मोठं वाळवंट, जगातील सर्वात मोठं वाळवंट। मी पुढच्या प्रश्नाकडे जातोय, जागतिक ब्रेल लिपी म्हणतो आपण, ब्रेल लिपी दिन केव्हा असतो? 4 जानेवारी, 2 फेब्रुवारी, 12 जून, 16 जून। लहान लहान प्रश्न आहे पण कामाचे। ब्रेल लिपी कोणासाठी वापरतो आम्ही तेही महत्वाचं आहे। दिव्यांगांच्या संदर्भात अत्यंत महत्वाची ही लिपी आहे। आम्ही 4 जानेवारी हा ब्रेल लिपी दिन या ठिकाणी साजरा करतो। सूर्यास्ताचा देश, आम्हाला उगवत्या सूर्याचा देश माहीत असतो, हा प्रश्न वेगळा आहे। उगवत्या सूर्याचा देश हा प्रश्न वेगळा आहे, मात्र आम्हाला इथे सूर्यास्ताचा देश, जिथे की सूर्य मावळतोय, जे म्हणायचे की आमचा सूर्य कधी मावळतच नाही, आमचं साम्राज्य सगळीकडे असणारे, असं ज्यांना घमेंड त्या ठिकाणी होता, तो देश आहे, तो हा इंग्लंड हा तो देश आहे। हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल। पुढे जातोय आपण, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे निधन कोणत्या साली झाले? आता आम्हाला तर दिवसही माहीत असतो, कारण की हे सुभाषचंद्र बोस यांचं निधन चर्चेत होतं बघा। 1945, 40, 35, 43, 35 तर विषयच नाही, 40 विषय नाही, 1945 मला तारीख सुद्धा सांगायची। त्या दरम्यानच आपण बघतोय ते हिरोशिमा, नागासाकीवर त्या ठिकाणी हे पडतायत, अणुबॉम्ब पडतायत 6 ऑगस्ट आणि 9 ऑगस्टला, आणि मग त्याच्या पुढेच काही दिवसामध्ये काय नेताजींचं निधन आहे, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे। ओके, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे। मी पुढे जातोय, पुढचा मुद्दा या ठिकाणी जागतिक रक्तदान दिन कोणत्या तारखेला असतो? जागतिक रक्तदान दिन 24 फेब्रुवारी, 14 जून, 5 नोव्हेंबर, 31 जानेवारी। रक्तदान, ब्लड डोनेशन महत्वाचाही, चर्चा असते सातत्याने, आणि तो 14 जून आहे। कोणता? 14 जून आहे। पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते पठार आशिया खंडातील नाही? बघा,
आशिया खंडामध्ये कोणतं पठार नाहीये? मेसोटा, युनान, दख्खनचे पठार की तिबेटचे पठार? नाही असं विचारलंय, ते इथे महत्वाचं आहे. इथे जर बघितलं दख्खनचे पठार तर आहे, तिबेटचे पठार तर आहे, 2 तर आमचं फिक्स आम्हाला माहिती आहे की 2 आहे. राहिलं मेसोटा की युनानचे पठार. मेसोटा की युनानचे पठार मित्रांनो, युनानचे पठार सुद्धा आशियामध्ये, मेसोटाचं पठार नाहीये. मेसोटाचं पठार नाहीये. पुढे आपण जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. महात्मा गांधीजींनी सेवाग्राम आश्रम वर्धा या ठिकाणी टिंबडिंब साली स्थापन केला होता. 1937, 1930, 1925, 1933. सेवाग्राम आश्रमाची स्थापना महात्मा गांधीजी कधी करतायत? तर ती करतायत 1937ला. 1937ला. मी पुढच्या प्रश्नाकडे जातोय. खांदुरंगला असं म्हणतो आपण त्याला हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यात आहे? पंजाब, जम्मू काश्मीर, उत्तराखंड यापैकी नाही. 11 नंबरचा प्रश्न या ठिकाणी आहे. 11चं उत्तर बघा. इथे जर तुम्ही बघितलं तर जम्मू काश्मीर हे उत्तर तुमच्या समोर येणार आहे. पुढचा प्रश्न पानिपतचे तिसरे युद्ध. मराठ्यांचं पानिपत झालं तो संक्रांतीचा दिवस होता किती? 14 जानेवारी. त्या दिवशी झालंय ते 1761, 1576 संपलं. इथे 61 आलं पाहिजे. मग मराठ्यांचा सेनापती कोण? कोणासोबत झालंय? अहमदशाह अब्दाली विरुद्ध विश्वासराव सदाशिव भाऊ यांच्यामध्ये युद्ध होतंय गाजलेले. 3 युद्ध माहीत असावी खरं म्हणजे पानिपतचे. मग तर तिसरं युद्ध न विसरण्याजोगं या ठिकाणी आहे. पुढच्या प्रश्नाकडे मी जातोय. भारताचे उद्यान कोणत्या शहराला म्हणतात? ज्याला आम्ही भारताचं उद्यान म्हणतोय, गार्डन ऑफ इंडिया असं त्याला म्हणतोय आम्ही. बंगळुरू, हैदराबाद, मुंबई, चेन्नई. 13 नंबरचा प्रश्न. इंटरेस्टिंग प्रश्न. भारताचं उद्यान आम्ही म्हणतोय बंगळुरू या शहराला. पुढचा प्रश्न या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे तुमच्यासाठी महत्वाचा आहे. थांबा, आपल्याला इम्पोर्ट करावं लागेल. बघा पुढचा प्रश्न 14वा प्रश्न. महाराष्ट्रात सर्वात जास्त दगडी कोळशाचे साठे म्हणतोय आपण आणि उत्पादन सुद्धा म्हणतोय दगडी कोळसा. साठे सर्वात जास्त आहे आणि उत्पादन त्या ठिकाणी सर्वात जास्त आहे. चंद्रपूर, यवतमाळ, नागपूर की अमरावती? 14 नंबरचा प्रश्न इंटरेस्टिंग आहे. आणि यस, चंद्रपूर एकतर विदर्भामध्ये ते असणार आहे आणि ते एकदम कडेचं आहे. चंद्रपूर आहे हे लक्षात ठेवा. पुढे आपण जातोय. स्वान नदी कोणत्या देशात आहे? बघा इथे मी थोडंसं आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि महाराष्ट्र पातळी सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्या टेस्ट बघावे लागतील. ही मला वाटतं तुमची भूमिअभिलेखच्या याच्या आधी खूप साऱ्या टेस्ट आपण घेतलेल्या आहेत. जीकेच्या टेस्ट तुम्हाला तुमच्या कोर्समध्ये अवेलेबल आहेत खूप साऱ्या. ते जेवढ्या तुम्ही जास्त बघाल तेवढं तुमचा सराव होणार आहे. कारण की याला इथे ऑप्शन नाही आहे, सरावच करावा लागेल. कोणता? ऑस्ट्रेलिया हा तो देश आहे. ओके. पुढचा मुद्दा आहे. इथे तुम्हाला आन्सर की हे दिलेली आहे आन्सर की तुम्हाला PDF मी तुमच्या कोर्समध्ये अपलोड होईल. ॲप्लिकेशन आहे STI RCP. तुम्हाला अजूनही थोडे शेवटचे 10, 15, 20 दिवस असेल. ॲप्लिकेशन डाउनलोड करा. फास्ट ट्रॅक बॅच चालू आहे भूमिअभिलेखची. तुम्ही आपल्या भूमिअभिलेखचा व्हिडिओ आता 1 लाखाच्या पुढे व्हायरल झाला आहे आपला, जो तुम्हाला मी सिलेबस प्लॅन दिला होता त्याचा. आणि निश्चितपणे त्याचा तुमच्या यशामध्ये वाटा असणार आहे. आणि फक्त टेस्टही तुम्ही जॉईन करू शकता. टेस्ट सिरीज 300+ टेस्ट पेपर. तुम्हाला एवढ्या कमी दिवसात कसे 15-15, 20-20, 25-25 गुणांचे मार्काच्या टेस्ट आहेत प्रश्नांच्या. नक्की जॉईन करा. ज्याच्यामध्ये तुम्हाला जीकेच्या टेस्ट भेटतील, मराठीच्या टेस्ट भेटतील, बौद्धिक चाचणीच्या टेस्ट भेटतील, इंग्रजीच्या टेस्ट भेटतील. इंटरेस्टिंग आहे आणि महत्त्वाचे आहे. तुम्ही नक्की जॉईन करा. STI RCP हे ॲप्लिकेशन आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. कसं वाटलं लेक्चर? आवडलं? लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना. थांबूया. धन्यवाद.